Hello students. In our last video lecture, we have discussed about the superstructure. In the superstructure, we have discussed about the components, that is floor, wall, column and beam. These four components we have discussed in our last lecture. Now the fifth component, that is roof. So, a roof is a covering erected over the top of the building with a view to protect from the element like rain, sun, wind, frost, snowfall, etc. So, roof, it is the covering which is provided above the building to protect our building or to protect the elements present in the building from rain, sun, wind, snowfall, etc. So, this roof is designed and constructed to meet the requirement of different climates. So, whatever the roof we are going to provide, that the design of roof, it is depending on the climatic conditions present over the area. For example, if suppose the area in which heavy rainfall occurs, in that area we are providing the sloping roof surface so that whatever the rainwater coming on the roof, that can be directly drained off without any obstructions. So likewise we are designing the shape or the roof according to the different climatic conditions. Now I will explain it into the Marathi. So first, roof म्हणजे काय, तर जे काही बिल्डिंगला आपण कवरिंग मटेरियल प्रोव्हाइड करतो अबाव द बिल्डिंग, त्याला म्हणायचं रूफ, जो की आपल्या बिल्डिंगचा टॉप सरफेस असतो. सो हा रूफ कसा डिझाईन केला जातो किंवा कशासाठी डिझाईन केला जातो, तर जे काही आपले बिल्डिंग मधले आतमध्ये असणारे मटेरियल आहे किंवा जे काही वेगवेगळे इलेमेंट्स आहेत, ते इलेमेंट्स रेन, सन, विंड किंवा स्नोफॉल ह्या गोष्टींपासून प्रोटेक्ट व्हावेत, त्यासाठी आपण रूफची प्रोव्हिजन करतो. आता हे जे काही रूफ्स आहेत, हे रूफ त्याचे डिझाईन्स हे कशावर डिपेंड आहेत, तर त्या ठिकाणी जे काही क्लायमॅटिक कंडिशन्स अवेलेबल आहेत, अकॉर्डिंग टू दॅट क्लायमॅटिक कंडिशन्स वी आर डिझायनिंग द रूफ. जसं की हेवी रेनफॉल असणारा एरिया म्हणजे कोकण भाग वगैरे असेल, ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो, अशा ठिकाणी आपण स्लोपिंग रूफ्स प्रोव्हाइड करतो. का स्लोपिंग रूफ प्रोव्हाइड करतो, तर त्या ठिकाणी जे काही जास्त पाऊस पडतोय ते पावसाचं पाणी पटकन ड्रेन ऑफ व्हावं आणि त्याच्यामुळे आपल्या बिल्डिंगला काही डॅमेज होऊ नये यासाठी आपण तिथं स्लोपिंग सरफेस प्रोव्हाइड करतो. आता आपल्या इकडच्या एरियामध्ये रेनफॉल कमी आहे, तर आपल्या इकडच्या एरियामध्ये जे काही बिल्डिंग कन्स्ट्रक्ट केले जातात त्याचे सरफेस हे मोस्टली फ्लॅट सरफेस असतात. सो अकॉर्डिंग टू द क्लायमॅटिक कंडिशन्स आपण रूफ्स डिझाईन करतो. So there are three types of the roofs according to the shapes. First, pitched roof, second, flat roof आणि third आहे ते domes or the shells. आता pitched roofs म्हणजे काय? pitched roofs किंवा त्याला आपण sloping roof असेही म्हणतो. pitched किंवा sloping roof म्हणजे काय, तर त्याचा जो शेप आहे तो either triangular असतो, म्हणजे जसं की या पिक्चर मध्ये दाखवलाय, तर त्या पद्धतीने ट्रँग्युलर शेप असतो किंवा स्लोपिंग असतो, त्याला आपण pitched roof असं म्हणतो. दुसरा जो आहे तो फ्लॅट रूफ. फ्लॅट रूफ म्हणजे जनरली त्याचं जे टॉप सरफेस आहे तो फ्लॅट असतो, म्हणजे जे आता आपल्या इकडची घरं आहेत तर त्याला आपण स्लॅब जो प्रोव्हाइड करतो तो फ्लॅट सरफेस मध्ये असतो, त्याला आपण फ्लॅट रूफ असं म्हणतो. आणि नेक्स्ट दॅट इज द डोम्स ऑर द शेल्स. डोम्स किंवा शेल्स म्हणजे काय, तर ज्या रूफचा सरफेस किंवा ज्या रूफचं डिझाईन हे आर्च लाईक स्ट्रक्चर असतं, अर्धवर्तुळाकार असतं किंवा एखादा आर्च असतो, कर्व असतो, तर त्याला आपण डोम्स किंवा शेल्स असं म्हणतो. तर अकॉर्डिंग टू द डिझाईन और द शेप ऑफ द रूफ, दीज आर द थ्री टाइप्स ऑफ द रूफ्स: पिच्ड रूफ, फ्लॅट रूफ आणि डोम्स और द शेल्स. नाउ वी विल सी द नेक्स्ट component, that is door. So all we know about this component, so this is the door. So these are the openings which allows the entrance in the building and circulation to the different rooms. तर डोअर्स प्रोव्हाइड करण्याचं पर्पज काय किंवा डोअर्स हे कशासाठी प्रोव्हाइड केले जातात. सो द फर्स्ट पर्पज ऑफ प्रोव्हाइडिंग डोअर इन द बिल्डिंग इज टू अलाउ द एंट्रन्स इन द बिल्डिंग.
सो जे काही मेन डोअर आहे बिल्डिंगचं, दॅट मेन डोअर इट इज कन्स्ट्रक्टेड फॉर दिस पर्पज टू अलाउ द एंट्रन्स ऑफ द पीपल्स इन द बिल्डिंग. अँड रादर मेन डोअर सोडून बाकीचे जे डोअर्स आहेत त्याचं मेन पर्पज काय आहे, तर होरिझॉन्टल सर्क्युलेशन इनटू द डिफरंट रूम्स. सो घरामध्ये वेगवेगळे रूम्स असतात आणि त्या रूम्सना कनेक्टेड ठेवण्यासाठी किंवा त्या रूम्समध्ये सर्क्युलेशन होरिझॉन्टल सर्क्युलेशन होण्यासाठी किंवा त्या रूमची प्रायव्हसी प्रॉपर मेंटेन करण्यासाठी आपल्याला डोअर्स प्रोव्हाइड करावे लागतात. सो दीज आर द ओपनिंग्स विच अलाउज द एंट्रन्स इन द बिल्डिंग अँड सर्क्युलेशन टू द डिफरंट रूम्स. So what are the functions of the doors? So first, for the free movement of occupants in and out of the house. Means what? What are the whatever the occupants which are using the building, so these occupants can make the free movement into the in and out of the building. म्हणजे घराच्या आतमध्ये यायला किंवा बाहेर जायला किंवा घरामध्ये जे आपल्या वेगवेगळ्या रूम्स आहेत त्या सगळ्या रूम्स मध्ये फ्री सर्क्युलेशन किंवा फ्री मूवमेंट साठी आपण डोअर्स प्रोव्हाइड करतो. So they are important to maintain the privacy and security of the building and the rooms. आता privacy आणि security, first security purpose म्हणजे काय, जे काही बिल्डिंगला आपण बाहेरच्या साईडला किंवा एक्सटर्नल वॉलमध्ये जे ओपनिंग्स ठेवतो त्या ओपनिंग्स मध्ये आपण एक सिंगल डोअर प्रोव्हाइड करतो जे की आपल्या बिल्डिंगचं मेन डोअर म्हणून ऍक्ट होतं. आणि बिल्डिंगची सिक्युरिटी मेंटेन करण्यासाठी हे जे काही मेन डोअर आहे हे मेन डोअर प्रॉपरली प्रोव्हाइड करणं, प्रॉपर पोझिशनला असणं गरजेचं असतं. सो इट इज प्रोव्हाइडिंग द सिक्युरिटी फॉर अवर बिल्डिंग. अँड सेकंड, टू मेंटेन द प्रायव्हसी. सो बिल्डिंगमध्ये जे काही वेगवेगळे रूम्स आहेत सो ते वेगवेगळे ऑक्युपंट्स वेगवेगळे रूम्स यूज करतात आणि त्या ऑक्युपंट्सची जी काही प्रायव्हसी आहे ती प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी बिल्डिंगमध्ये वेगवेगळ्या रूम्सला आपल्याला डोअर्स प्रॉपरली प्रोव्हाइड करावे लागतात. सो दिस इज द नेक्स्ट कंपोनेंट इन द सुपरस्ट्रक्चर, दॅट इज डोअर. सो दीज आर द ओपनिंग्स विच अलाउज द एंट्रन्स इन द बिल्डिंग and circulation to the different rooms. There are functions of door. First, for the free movement of occupants in and out of the house. They are important to maintain the privacy and security of the rooms. Now we will discuss about the next component of the superstructure. So this is the next, that is window. So windows are the openings generally constructed in the external wall which provide air and light inside the rooms. Generally these windows are provided, main purpose or the main function of windows is to provide the free circulation of air and light into the बिल्डिंग. ह्या ज्या विंडोज आहेत या विंडोज जनरली बिल्डिंगच्या एक्सटेरियर वॉल्समध्ये कन्स्ट्रक्ट केल्या जातात. बिल्डिंगचे जे काही बाहेरचे वॉल्स आहेत त्या वॉलमध्ये आपण विंडोज प्रोव्हाइड करतो आणि विंडोज प्रोव्हाइड करण्याचं मेन पर्पज काय आहे तर आपल्या घरामध्ये नॅचरल एअर आणि नॅचरल लाईट याचं प्रॉपर सर्क्युलेशन व्हावं त्यासाठी आपल्याला बिल्डिंगमध्ये विंडोज प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. ओके, सो दिस इज द next component which is known as a window. So normally the windows are of various type. First one, that is the casement window. Second, double hung window, sliding window, lowered window, bay window and dormer window. So these are the various types of the windows. So according to the purpose or according to the climatic conditions we are choosing the type of the window in the building. Now we will discuss about the next component, that is lintel. Okay, so lintel, it is a small horizontal component which acts like a beam and always provided over the openings such as door or window. So लिंटेल म्हणजे काय असतो तर ज्या ज्या ठिकाणी आपण बिल्डिंग मध्ये ओपनिंग्स प्रोव्हाइड करतो म्हणजे जसं की विंडो असू दे किंवा डोअर असू दे तर ह्या विंडो आणि डोअरचं जे मटेरियल आहे त्या मटेरियल वरती कुठलाही लोड जर पडला तर ते मटेरियल तो लोड सस्टेन करायला कॅपेबल नसतो. मग त्याच्यामुळं विंडो किंवा डोअरला काही डॅमेज होऊ नये
यासाठी आपण काय करतो, त्याच्यावरती लिंटेल प्रोव्हाइड करतो जो एक RCC मेंबर असतो. सो जसे की इथं या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय की हे एक विंडो आहे आणि विंडोच्या वरती हा जो RCCचा पार्ट किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा पार्ट जो दिसतो याला आपण काय म्हणतो, लिंटेल. हा का प्रोव्हाइड केला जातो, तर याच्यावरती जे बिल्डिंग मटेरियल येणार आहे किंवा याच्यावरती जी वॉल येणार आहे, स्लॅब येणार आहे, बीम येणार आहे, त्याचं जे काही लोड आहे ते लोड इथं असणाऱ्या विंडोचं मटेरियल कॅरी करू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्या विंडोला डॅमेज होऊ शकतो. म्हणून हे जे काही लोड आहे ते लोड कॅरी करण्यासाठी आणि साइड वॉल्स वरती ट्रान्सफर करण्यासाठी लिंटेलची गरज असते. ओके. So lintel, it is the small horizontal component which act like a beam and always provided over the openings such as door and window. Function of the lintel, it supports the portion of the wall over the opening. Okay. Now we will see the next component, that is seal. So seal, it is the bottom structure of the window or door opening called as a seal. जसं की आपण पहिला लिंटेल बघितला. लिंटेल हा कुठं असतो, डोअर आणि विंडोच्या वरच्या बाजूला असतो. तसाच सील हा डोअर आणि विंडोच्या बॉटम पोर्शनला असतो. म्हणजे इथं जसं की तुम्हाला या पिक्चर मध्ये दिसतंय, विंडो आहे आणि विंडोच्या खालच्या बाजूला हा जो काही पोर्शन दिसतोय याला आपण काय म्हणतो, सील म्हणतो. सो सील प्रोव्हाइड करायची गरज काय आहे किंवा त्याचं फंक्शन काय आहे, तर इट प्रोव्हाइड्स अ सुटेबल फिनिश टू द विंडो ओपनिंग, इट प्रोटेक्ट्स द वॉल बिलो द विंडो and it also provides a supports to the vertical members of the opening. Okay, so these are the functions. So पहिलं फंक्शन काय आहे सील प्रोव्हाइड करण्याचं, तर हे जे काही सील आहे हे सील आपल्याला एक प्रॉपर लेवल्ड सरफेस प्रोव्हाइड करतो किंवा एक प्रॉपर फिनिश प्रोव्हाइड करतो टू सेट दिस विंडो ओव्हर इट. सेकंड, इट प्रोटेक्ट्स द वॉल फ्रॉम द विंडो, म्हणजे हे काही विंडोचं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल व्यवस्थित फिक्स होण्यासाठी किंवा वॉल जे काही खाली वॉल आहे त्याचं प्रोटेक्शन होण्यासाठी आपल्याला इथं सील प्रोव्हाइड करावा लागतो. आणि थर्ड आहे, इट ऑल्सो प्रोव्हाइड सपोर्ट फॉर द वर्टिकल मेंबर्स ऑफ द ओपनिंग, म्हणजे हे जे काही विंडोचे वर्टिकल मेंबर्स आहेत, हे काही वर्टिकल मेंबर आपण विंडोला प्रोव्हाइड करतो, तर या वर्टिकल मेंबर्सना एक प्रॉपर सपोर्ट मिळण्यासाठी आपल्याला सील प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. सो दिस इज द नेक्स्ट component of the building. Now next, the 10th component of the building, that is staircase. Generally we all know about the staircase. Staircase कशासाठी प्रोव्हाइड केली जाते बिल्डिंग मध्ये, तर जे वर्टिकल कम्युनिकेशन आहे म्हणजे एका फ्लोअर पासून दुसऱ्या फ्लोअर पर्यंत जाण्यासाठी आपल्याला स्टेअरकेस प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. सो स्टेअरकेस, इट इज an inclined passage along with the steps and connected to the floors at various levels. म्हणजे दोन फ्लोअर कनेक्ट करण्यासाठी आपल्याला स्टेअरकेसची गरज असते. ओके. सो द फंक्शन ऑफ स्टेअरकेस, इट प्रोव्हाइड्स an easy access to one floor to other, म्हणजे वन फ्लोअर पासून दुसऱ्या फ्लोअरला जाण्यासाठी आणि त्यासाठी आपल्याला इझी ॲक्सेस मिळावा यासाठी आपल्याला स्टेअरकेस प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. सो दिस इज द नेक्स्ट कॉम्पोनंट ऑफ द सुपरस्ट्रक्चर. नाउ द नेक्स्ट, that is parapet. So parapet, it is an portion of low height wall constructed along the edge of the roof, or it is the low height wall constructed at the edge of the terrace. सो पॅरापेट म्हणजे काय, तर ज्यावेळी एखादी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन पूर्ण होतं त्यावेळी त्याच्या टॉपमोस्ट पोर्शनला जी आपण लो हाईटची वॉल कन्स्ट्रक्ट करतो अलॉंग द एजेस, जसं की तुम्हाला इथं साईडला पिक्चरमध्ये दिसतंय की ही बिल्डिंग कन्स्ट्रक्शन पूर्ण झाल्यानंतर त्याचा जो टेरेसचा पोर्शन आहे हा टेरेसचा पोर्शन हा लो हाईट वॉलनी कव्हर केला जातो आणि त्याच्यासाठी आपण काय करतो, इथं पॅरापेटची वॉल कन्स्ट्रक्ट करतो. सो इट इज अन पोर्शन ऑफ अ लो हाईट wall constructed along the edge of the roof, or it is the low height wall constructed at the edge of the terrace. So what are the functions of these parapet? First, parapet act as a protective balustrade
फॉर द युजर्स. म्हणजे जे काही युजर्स आहेत ते ज्यावेळी टेरेसवरती असतील तर त्यांच्यासाठी प्रोटेक्टेड बालुस्टर्स किंवा प्रोटेक्शन कव्हर म्हटलं तरी चालेल. तर हा जो काही प्रोटेक्शन बालुस्टर्स आपण प्रोव्हाइड करतो तर त्यासाठी आपल्याला पॅरापेटचा यूज होतो. जर सपोज आपण इथं लो हाईट वॉल्स कन्स्ट्रक्ट नाही केल्या आणि आहे असा टेरेस जर ओपन ठेवला तर जे काही ऑक्युपंट्स आहेत ते एवढ्या हाईटवरनं खाली पडून त्यांना मार लागण्याची शक्यता जास्त असते. सो वी हॅव टू प्रोव्हाइड द पॅरापेट ओव्हर द बिल्डिंग. सेकंड फंक्शन, in the case of the pitched roof, parapet is constructed to act as a gutter to collect the rainwater. म्हणजे ज्यावेळी पिच्ड रूफ किंवा स्लोपिंग सरफेस असेल तर त्या केसमध्ये त्या स्लोपिंग सरफेस पासून जे काही रेन वॉटर कलेक्ट होणार आहे किंवा ड्रेन होणार आहे तर ते रेन वॉटर ड्रेन होण्यासाठी ह्या टाईपचं पॅरापेट आपण गटर म्हणून तिथं यूज करू शकतो. आणि नेक्स्ट, इट इज द सेफगार्ड वॉल फॉर प्लेइंग द स्मॉल चिल्ड्रन्स ऑन द टेरेस. ओके, सो जर ज्यावेळी लहान मुलं टेरेसवर खेळणार असतील तर त्या केसमध्ये त्या मुलांसाठी सेफगार्ड वॉल म्हणून आपण पॅरापेटचा यूज करतो. ओके, सो दिस इज द 11th component of the superstructure. Now the next component, that is the weather shed. या वेदर शेडलाच आपण छज्जा असंही म्हणतो. ओके, वेदर शेड. So weather shed like chajja are provided over the openings like window so as to protect the inner part of the room from weathering effects such as wind, direct sun or the light. So ज्यावेळी छज्जा किंवा वेदर शेड हे कन्स्ट्रक्ट केले जातात तर याची पोझिशन कुठं असते तर विंडो आणि डोअर ओपनिंग्स जिथे जिथे असतील त्या त्या ठिकाणी आपण छज्जा प्रोव्हाइड करतो. सो छज्जा प्रोव्हाइड करायचं मेन पर्पज काय आहे तर ह्या बिल्डिंग मधनं जर आपण छज्जा नाही प्रोव्हाइड केला तर त्या केसमध्ये डायरेक्ट सनलाईट किंवा वेदरिंग इफेक्ट ज्यावेळी रेनफॉल होईल त्यावेळी पाणी असू दे किंवा डायरेक्ट सनलाईट असू दे किंवा विंड असू दे हे जे डायरेक्टली ह्या विंडो ओपनिंग मधनं रूम्समध्ये त्याच्यासाठी एंट्रन्स अलाउ होतो. जर आपण इथं छज्जा प्रोव्हाइड केला तर त्या केसमध्ये हे काही जे वेदरिंग इफेक्ट्स आहेत विंड असू दे किंवा डायरेक्ट सनलाईट असू दे किंवा रेन वॉटर असू दे तर याची एंट्री या ओपनिंग मधनं रूम मध्ये होत नाही. सो त्यासाठी आपण काय करतो छज्जा किंवा वेदर शेड प्रोव्हाइड करतो इन द बिल्डिंग. द नेक्स्ट and the last, that is the mezzanine floor. The mezzanine floor, it is the intermediate floor between the main floors of the building and therefore typically not counted among the overall floors of the building, such as floors are known as a mezzanine floor. म्हणजे काय तर ज्यावेळी आपण एखादा ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर कन्स्ट्रक्ट करतो किंवा फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर कन्स्ट्रक्ट करतो तर या दोन फ्लोअर्सच्या मध्ये एक आपण ओव्हरहँगिंग पोर्शन बाहेर काढतो ज्याच्यावरती आपण ऍक्सेस करू शकतो किंवा ज्याच्यावरती आपण वेगवेगळ्या पर्पजसाठी तो पार्ट यूज करू शकतो. पण त्याला आपण फ्लोअर म्हणून कन्सिडर करू शकत नाही. कारण का तर तो दोन फ्लोअर्सच्या मध्ये असल्यामुळं त्याला आपण फ्लोअर्स मध्ये काउंट करत नाही. ओके, सो लाईक इन दिस पिक्चर इथे जर तुम्ही बघितलात तर हा ग्राउंड फ्लोअर आहे आणि हे त्याचं रूफ आहे आणि ह्या दोघांच्या मध्ये हा ओव्हरहँगिंग जो पोर्शन आहे हा ओव्हरहँगिंग पोर्शन बाहेर आलेला आहे याला आपण म्हणतो मेझानाइन फ्लोअर. जनरली मेझानाइन फ्लोअर कुठे यूज केला जातं तर जे आपले हॉल्स असतात म्हणजे मॅरेज हॉल्स वगैरे असतील किंवा वर्कशॉप्स वगैरे असतील तर अशा ठिकाणी मेझानाइन फ्लोअर्स किंवा शोरूम्स असतील तर हे जे काही कमर्शियल बिल्डिंग्स आहेत अशा बिल्डिंग्स मध्ये आपण मेझानाइन फ्लोअर्स प्रोव्हाइड करतो ज्याचा की आपण वेगवेगळ्या पर्पजेस साठी वापर करू शकतो. सो दिस इज द वन component of the superstructure. So we have seen the various component of the superstructure and as well we have seen all the components of the building like in the substructure and superstructure. Okay, now this picture, it is the cross section of one building in which you can see all the components of the building. So see here one, this part which is below the ground surface, it is the substructure
In the substructure, we are having the footing and PCC, which is included in the foundation. Then again, the plinth course is there, plinth, and then plinth filling you can see here only. Then here it is the flooring, tile flooring provided. Then here it is the PCC over the plinth filling. Here it is the plinth filling provided, and below the plinth filling we are again having the PCC, plain cement concrete. Then we are having a wall. Then above the wall इथे एक विंडो आहे, ओपनिंग आहे. सो या ओपनिंगच्या खाली इथं सील आहे. त्याच्यानंतर विंडो फ्रेम आहे. त्याच्यानंतर आरसीसी लिंटेल आहे आणि त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरचा स्लॅब आहे. ओके, त्याच्यानंतर परत सेकंड जो पोर्शन आहे तो, आणि वरती आपली पॅरापेटची वॉल आणि त्याला कोपिंग्स आहेत. ओके, सो दिस पार्ट इट इज द सुपरस्ट्रक्चर, आणि याच्या ग्राउंड फ्लोअरच्या खाली जो आहे तो सबस्ट्रक्चर. सो या क्रॉस सेक्शन मध्ये आपल्याला बिल्डिंगचे सगळे कंपोनेंट्स बघायला मिळतात, फ्रॉम सबस्ट्रक्चर टू द सुपरस्ट्रक्चर, फ्रॉम द फाउंडेशन अप टू द पॅरापेट वॉल. इथे जर तुम्ही बघितला तर ग्राउंड फ्लोअरच्या खाली हा जो पार्ट आहे याला आपण सबस्ट्रक्चर म्हणतो. ग्राउंड फ्लोअरच्या वरती हा जो पार्ट आहे याला आपण सुपरस्ट्रक्चर म्हणतो. सबस्ट्रक्चर मध्ये इथे तुम्हाला काय दिसतोय, फाउंडेशन दिसतोय, आणि फाउंडेशनच्या वरती काय आहे, प्लिंथ हाईट आहे, जी की आपण 0.6 to 0.8 मीटर प्रोव्हाइड करतो. प्लिंथ हाईट मध्ये काय काय येतं, पहिलाच वरचं फ्लोरिंग टाइल वर्क आहे, त्याच्यानंतर ग्राउंड फ्लोअर पीसीसी किंवा आरसीसी आहे, आणि त्याच्यानंतर इथं प्लिंथ फिलिंग आहे. त्याच्यानंतर पुढं वॉल कन्स्ट्रक्शन आहे. वॉल कन्स्ट्रक्शनच्या वरती इथे एक विंडो ओपनिंग आहे. विंडो ओपनिंगच्या खाली तुम्हाला इथं सील दिसतोय. त्याच्यानंतर विंडो फ्रेम आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरचा आरसीसी लिंटेल आहे. त्याच्यावरती परत वॉल कन्स्ट्रक्शन आहे, आणि मग फर्स्ट फ्लोअर स्लॅब. फर्स्ट फ्लोअर स्लॅबला परत टाइल वर्क आहे. नेक्स्ट फ्लोअर आणि त्याच्यानंतर पॅरापेट आणि त्याचं कोपिंग. त्याच्यावरती तुम्हाला इथं टेरेस दिसतोय. टेरेसला आपण वॉटर प्रूफिंग ब्रिक बॅट कोबा प्रोव्हाइड करतो, जेणेकरून वॉटर बिल्डिंग मध्ये एंटर होऊ नये. ओके, सो in this whole chapter we have discussed about the various components of the building, then the classifications of building, and what is the meaning of building. बिल्डिंग म्हणजे काय, बिल्डिंगची डेफिनेशन, त्याच्यानंतर बिल्डिंगचं क्लासिफिकेशन आपण दोन प्रकारचं बघितलं. एक अकॉर्डिंग टू द इंडियन कोड किंवा अकॉर्डिंग टू द ऑक्युपन्सी, आणि दुसरं बघितलं ते अकॉर्डिंग टू द स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये आपण लोड बेअरिंग, फ्रेम्ड आणि कंपोजिट स्ट्रक्चर बघितले. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट जो आपण बघितला तो कंपोनेंट्स ऑफ बिल्डिंग, ज्याच्यामध्ये आपण सबस्ट्रक्चर आणि सुपरस्ट्रक्चर असे दोन कंपोनेंट बघितले. सबस्ट्रक्चर मध्ये आपण फाउंडेशन, प्लिंथ आणि प्लिंथ फिलिंग बघितले, आणि सुपरस्ट्रक्चर मध्ये आपण वेगवेगळे वॉल, रूफ, फ्लोअर, विंडो, डोअर, लाईकवाईज असे सुपरस्ट्रक्चरचे कंपोनेंट्स आपण या चॅप्टर मध्ये बघितलेले आहेत. सो दिस एंड्स अवर फर्स्ट चॅप्टर, that is the overview of the building. Thank you.